नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात तुळशीला लग्नाची घरात जोरदार तयारी. कारवार शनिवार 5 नोव्हेंबराक तुळशीले लग्न. कारवारात घरात तुळशीला लग्नाची जोरदार तयारी चल्ला. या लग्नाक गरजेच्या सामानाची जमाजमा करू सुरू झाला. या तुळशी लग्नाक लागचो मुख्य म्हणल्यार कोबू फुला ही कारवारात भायल्या जिल्ह्याच्यान विकू येतात. सागर, अंकोला, शिरसी, हळयाळ अशा पैसल्यान येतात. कारवारात हाण ती विक्री करतात. सध्या कारवारात कोबू विकू येतात ते जास्तीत जास्त सागरचे आसात. कोबाची दर एक वजाक 200 ते 250 रुपये आसात. एक वजाक 10 कोबू उरतात. फुला एक वमाक 60 ते 70 रुपये आसा. फाल्यां कारवार शहरात कोबू फुला बाजारात जास्त प्रमाणात व्यापारा बसतले. कारवारचे स्थानिक लोक आणि आजूबाजूच्या गावचे लोक आवाळे, चिचा, जिन्याबडी, केळीपाना सारखे तुळशी लग्नाक लागचे गरजेचे सामान विकू येतले. हेजेन प्रत्येकट्याक तुळशी लग्नाक लागच्या सामानाची जमाजमा करूक खूप त्रास घेवचे पडना. सगळी बाजारात मेळिल्ल्यान बरो सुशेग जाता. शनिवाराक तुळशीले लग्न आशिल्ल्यान शुक्रार आनी शनिवाराक फुला, कोबू आणि इतर सामानाची व्यापाराली बाजारात खूप गर्दी उरतली. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळीपाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. ग्रामीण भागात उदक पुरवणीचे नोंदणी पुस्तक दवरचे सक्तीचे. जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम. कारवार ग्रामीण भागात RWS आणि शहरात पुरवच्या उदकाची माहिती ग्रामपंचायत पीडीओ नोंदणी पुस्तक दवरचे सक्तीचे असे जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम हेमी सुचयले. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात हारवाड, अवर्सा आणि कारवारच्या चेंडिया ग्रामपंचायत व्याप्तीत JJM योजनेमार्फत केल्ल्या कामगारीचे परीक्षण करून तेमी उलयताले. या वेळार स्वतः सीईओन संबंधित ग्रामपंचायतीचे पीडीओ, EE, AEE, JE, AE आणि उदका खात्याच्या संबंधित अधिकाऱ्याबरोबर ग्रामपंचायत व्याप्तीच्या घरांघरा वचून नळ, मीटर, उदकाची टाकी हेची परीक्षण करून माहिती घेतली आणि पुरवणीकरच्या उदकाची सदांच नोंदणी करून तेजेर वॉटरमॅनाली सही करू जाय अशी ताकीद दिली. ग्रामपंचायत व्याप्तीत कितें समस्या उरल्यार अधिकारी आणि जनप्रतिनिधीन चर्चा करून योग्य निर्णय घेऊन नागरिकांक न्याय दिवू जाय असे सांगले. या वेळार ग्रामपंचायत जनप्रतिनिधी, संबंधित इंजिनियर, अधिकारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी हजर आशिल्ले.
ಈ ಬ್ರ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಮಾತ್ರ ಮಾಡಿಸಿ ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಮಾಡಿಸ್ರಿ. ಒಬ್ಬರು ಮಾಡ ನೀವು ನೋಡಿ ಹೇಳಿ. ಆಯ್ತಮ್ಮ ಸರಿ, ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ಅದು ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾದ್ರೆ ಅವ್ರು ನೀರು ಸೀದಾ ಬರುವುದಕ್ಕಿಂತ ಬದಲಾವಣೆ ಆಗಿರ್ಬೇಕಲ್ಲ. ಸೇಮ್ ಪ್ರೆಷರ್ ಅಲ್ಲಿ ನಿಮ್ಗೆ ಕೊನೆ ಮನೆ ತನಕ ಬರಬೇಕು. ಡೈಲಿ ನೀವು ಒಂದು MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com. बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. नईत उतरिलो व्यक्ती मानगेल्या हल्ल्यात मृत. दांडेली. कारवार जिल्ह्याच्या दांडेली कुळगीज रस्त्याच्या ईश्वर देवस्थानालागी काळी न्हंयत उतरिल्ल्या व्यक्तीक मानग्यान ओढ वयली घटना ब्रेस्तार 3 नोव्हेंबराक घडली. बंगूर नगर निवासी पितांबरी दास वय 65 वर्सां हेमी मानगेल्या हल्ल्यात मृत जाल्ली व्यक्ती. तेमगेलो मृतदेह कुळगी पुला सकल मेळ्ळो. देवळाच्या पायरेवेल्यान सकल देंवन पवूक म्हूण उदकांत उडी घेयली. पवतेर मुखार वयतना मदीं पावतरेत दोन्ही बाजूच्यान 2 मानग्यान येवन तेमचेर हल्लो केलो. तेमकां उदकांत ओण व्हयले अशें वायू विहाराक म्हण येयले प्रत्यक्षदर्शी कृष्णा पुजारी हेमी सांगले. दांडेलीत मानग्यान ओढ वयलो 1 वर्सात ही 5वी घटना आसा. घटनास्थळार रान खात्याचे अधिकारी अप्पाराव कालशेट्टी, संदीप नायक, DYSP KL गणेश, CPI BS लोकापूर, नगर आणि तालुका संबंधित अधिकारी या वेळार हजर आशिल्ले. कारवार SP डॉक्टर सुमन पेडणेकर हेमका बदली नूतन SP N विष्णुवर्धन. कारवार जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी डॉक्टर सुमन पेडणेकर हेमका ताबडतोब अंमलात येवसारको बदलीचो आदेश राज्य सरकारान ब्रेस्ताराक 3 नोव्हेंबराक दिलो. तेमका बेंगळुरात CIDत SP म्हण नियुक्ती केला. कारवार नूतन पोलीस वरिष्ठ अधिकारी म्हण N विष्णुवर्धन हेमका नेमक केला. तेमी सध्या बेंगळुरात गुप्तचर खात्यात SP म्हण कार्यरत आशिल्ले. डॉक्टर सुमन पेडणेकर हेमी 2021 सालात कारवारात SP म्हण हजर जाल्ले. आपल्या सेवेच्या अवधीत आक्रम धंद्याक बरोच कंट्रोल हाडिलो. मटका, रेती सारख्या या 2 नंबर धंद्याचे नियंत्रण हाडिले म्हण जिल्ह्याच्या सार्वजनिकाल्या कौतुकाक पात्र जाल्ले. जाल्यार काही राजकारण्याल्या प्रभावीपणान तेमकां बदली करूं हात आसा अशें गेल्ल्या कांय दिसां पयलीं सामाजीक माध्यमाचेर चर्चा जाल्ली. काही जणांन प्रसार माध्यमां मार्फत तेमगेल्या बदलेक जोर लायलो अशें सार्वजनिकालो अभिप्राय आसा. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.